शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी वेगळ्या चॅनलवर. तर आजचा दिवस आहे 19 डे 19. तर मी स्टार्ट झालेला आहे. तर हो आता नाश्ता करून ऑफिसला जायचं आहे. ऑफिसवरनं आलो तुम्हाला भेटायचं आहे परत. तर तर नाश्ता करू आणि आणि संध्याकाळी भेटतो. गावावरून आलेलो आहे. तर बघू आता देवा तर बघू आता आजच्या सोबत थोडी मस्ती मजा. हा बघा, हे डान्स कर शिव, डान्स कर. हे शिव, हे शिव आंघोळ करून आला आताच, चष्मा घालतोय, गॉगल. पुष्पा झुकेगा नाही साला. कसं पिलो हे बघ, असं हे बघ, झुकेगा नाही साला. गॉगल घालतोय बघा, गॉगल दाखव पिलू इकडं, पिलू इकडं. ओ हो हो हो, काय दिख रहा रे बाबोडे. हाय कर, हाय इकडे इकडे हाय कर. हा एक नंबर. कपडे तर घालू द्या. आमच्या शिवची बघा मस्ती झाली डोळ्यात गॉगल. ए पुष्पराज. कसं पिलो पुष्पा बोल, मावीला पुष्पा. झुकेगा नाही साल, असं काय असं झुकेगा नाही साल. कर अब असं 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 कर पिलो, झुकेगा नाही बा. इकडे इकडे झुकेगा नाही साल. कर कर पिलो, झुकेगा नाही साल. गॉगल घालून कर, गॉगल घालून, गॉगल घालून कर, मस्त दिसणार. गॉगल घाल, नीट घाल, नीट डोळ्यात जाईल. हा गॉगल घाल. हा ते हळू हळू हळूहळू डोळ्यात जाईल, डोळ्यात लागेल. अरे इकडे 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 पिलो. कसं झुकेगा नाही साला, लागेल तिकडे इकडे बोल, झुकेगा नाही साला. पंखा लाव, पंखा. गॉगल घाल. हा बोला. थांब थांब. कुठं जातोय? आरती आरती. ऑफिसला जायचं होतं ना तुला? हा. कुठे पुढे पुढे जायचं. ओके, पुढे जाऊन खूप मोठं व्हायचं. काय देऊ इकडे बघ माझ्या. काय देव काय? काय पाहिजे? चावी, गाडीची चावी. कुठे जातोयस तू? कुठे जायचं? ट्रेन मध्ये जायचंय. ओके, आणि ट्रेन मध्ये जाऊन कुठे जायचं? झुकझुक ट्रेनने. आणि मग गावी जायचं का? कोणाच्या गावी जायचं? मामाच्या गावी जायचं की तुझ्या? कोणाच्या गावी जायचं? मामाच्या गावी. ओके, तुला कोणाचं गाव आवडतं, मामाचं की तुझं? मामाचं गाव. ओके, आणि मग गावी जाऊन काय खायचं? नाचायचं. बॅग भरली तुझी गावी जायला? नाचू करा, नाचू नाचू देते. ठेंगे ठेंगे करा, ठेंगे. हे ठेंगे ठेंगे कर पिल्लू, पिल्लू ठेंगे ठेंगे. इकडे डोळ्यात लागल दाम, तसा नाही. अय तारक मेहता का उलटा चष्मा. अय तारक मेहता का उलटा चष्मा. इकडे आतमध्ये. देऊ गेल देऊ. ए तारक मेहता का उलटा चष्मा. इकडे आते आली. नाचत होता पिल्लू, काल पण दाखवत होता. कसा नाचत होता पिल्लू, दाखव. अशा नाचत होता. दीदीच्या लग्नात कसा नाचत होता पिल्लू. अशा ना? कोणाचं बघितलं तू? खरं बोल, बाईचं बघितलंस ना. हा आई नाचत होती अशी. आई अशी नाचते अशी. दे मग मला. वाली बाहेर जाऊन नाच, बाहेर जाऊन नाच. बाहेर जाऊन नाचू ना. घर पे सवा. ए नाही बुवा, नाही आलं, कोण नाही. जा ये नाच. नाही बाबा, मी आई पण नाच, इथे नाच, इथे उभं राहा. बाबा. या. घाल. हा नाच. हा नाच आता. नाचा. ओय तिकडे नो, इथे इथे नाच. बाबा आले, बाबा आले. डिंग डिंग. नाच. नाही नाचा देवा.
मेरे जब नाम लेवा याला बॅट बॉल खेळायला जायचा विचार आहे. मॅच येते का मॅच? एक ओव्हर डबा भरते. ए रोटू हम्म? रोटू हम्म. रोटू वाला. हा चौका आहे. सुपरा शॉट सुपरा शॉट सुपरा शॉट. ओ भाई साहब मुझे मारा भाई साहब. पिल्लू आहे बहिणी मारलं मला. मामीने मारलं. हे काय भाजीवाले भाजी बोल. भाजी घ्या भाजी. भाजी काय? ओ भाजी काय हो? ओ शिव काका शिव काका ते मारा मुझे. तर मित्रांनो संपलेला आपला दिवस. मी तू ते नाईट डे पण संपलेला आहे. त्याला कसं वाटलं कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण. भेटू. गुड नाईट. काळजी घ्या.